बसतलो आता 3 तास झाले 3 तास आणि 1 तास जातलो बक्षीस दिलं ती आता का बक्षीस दिलं मग नाही मी जगू शकत माझ्या मुलीचा शोध नाही घेऊ शकत रसिक प्रेक्षक राजाराम देसाई राणा पाल यांनी मोबाईल पारितोषिक दिले राजाराम देसाई यांचे आभार मानले त्याचप्रमाणे पोलीस पाटील सरगवे यांनी मोबाईल पारितोषिक पोलीस पाटील यांचे खूपचे आभार मानून या पारितोषिकाचा स्वीकार शंकर देसाई सरगवे यांनी मोहम्मद पारितोषिक दिले शंकर देसाई यांचे आभार मानले मग देवा काय भगवंता काय करू तुलदास सवाल यांनी संगीत साथीच्या गौरवण्यासाठी मोहम्मद पारितोषिक दिले संगीत साथीच्या वतीने संचालक कंपनीमध्ये गाणं आणि सचिन यांच्या वतीने या पारितोषिकाचे मग तेव्हा मला जगायचे माझ्या मुलीच्या शोधात मग जगायचं असेल तर देवा मी मन्नासाठी पाण्यासाठी भीक मागू करे भीक मागू मी माझा स्वाभिमान नाही काढ टाकू शकत एक राज करता होतो माझ्या हाताने या लाख प्रजाजनांना अन्नदान केलंय तेच हात पाण्यासाठी दुसऱ्यासमोर बसून खात नाही इकडे आड तिकडे वीरच्या गैरी कैचीत माझं मन सापडलंय राजकर्ता म्हणून नकोश बघा एका मुलीचा बाप म्हणून विचार कर तू असता लग्नाच्या वयात आलेल्या मुलीचा बाप आंधळा जरी असलास तरी तू बाप आहे मग बाप म्हणून तुला जगायचं असेल तर दुसऱ्या समोर मुलीचा बाप किती लाचार असतो याची प्रचिती भगवंता मला करून दिलीस रे एक राजकर्ता क्षणाला रामाचा रंग होतोय याचा अनुभव या शिवकांतला रे मी माझ्या मुलीनो माझ्या या विश्वाच्या ठिकाणी असणारा देव माणसानो आज एका मुलीचा बाप तुमच्या समोर हात पसरतोय मला जगायचं माझ्या मुलीसाठी याच्यासाठी द्या पाणी घाला माझ्या द्या कुणीतरी अन्न द्या नाही दादा आज हात पसरण्याची वेळ माझ्या Gracias.